या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळ अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप। दिवाळी साकारल्या जाणाऱ्या महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांची क्रेज परदेशातही आहे। पेशवा रेस्टॉरंटमध्ये दिवाळीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांचा रायगड किल्ला साकारण्यात आला आहे। पाहूयात।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल। कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या। निसर्ग संपन्न वैभववाडीत आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प। आपला 712 आपलं घर समर्थनगर। वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प। अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प। आपल्या 712 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर। तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तब्बल 34,000 शेतकऱ्यांना 70 कोटी फळपीक विमा योजनेची नुकसान भरपाईची रक्कम मिळण्यास सुरुवात झाली आहे। ऐन दिवाळीत ही रक्कम शेतकरी वर्गाच्या खात्यात जमा होऊ लागल्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकरी आनंदित आहे। पण ही आंबा व फळपीक विम्याची प्रलंबित रक्कम शेतकऱ्यांना मिळण्यासाठी आपणच प्रयत्न केल्याचा दावा सत्ताधारी भाजप आणि विरोधी ठाकरे सेनेकडून केला जात आहे। पाहूयात। फळपीक विम्याचे पैसे जे होते यामध्ये जूनपूर्वी 1 जुलैला पैसे मिळणे आवश्यक होते। पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत नव्हते म्हणून कुडाळ मालवणचे लोकप्रिय आमदार सन्माननीय वैभवजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली ऑगस्ट महिन्यामध्ये धरणे आंदोलन धरण्यात आलं होतं। त्यानंतर कृषी खात्याच्या कार्यालयात सुद्धा टाळे ठोकल्याचा निर्णय घेण्यात आलेला होता। पण त्याची दखल घेऊन सन्माननीय आमदार वैभव नाईक हे सुद्धा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याशी चर्चा केल्यानंतर आज दिवाळीच्या पूर्वसंध्येला आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती फळपीक विम्याचे आंबा आणि काजू याचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे। आज या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली जे आम्ही आंदोलन केलं होतं या लढ्याला यश आलेलं आहे। या मतदारसंघामध्ये सुद्धा किंवा जिल्ह्यामध्ये सत्तारूढ पक्षाच्या कोणत्याही आमदाराने किंवा केंद्रीय मंत्र्यांनी सुद्धा हे विम्याचे पैसे मिळवण्यासाठी कोणतेही प्रयत्न केलेले नाही आहेत आणि म्हणून एकंदरीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आजही शेतकऱ्यांच्या पाठीशी गंभीरपणे उभा आहे आणि म्हणून हे आंदोलन केल्यामुळे आज फळपीक विम्याचे पैसे मिळत आहेत। त्याबद्दल सर्व या ठिकाणी असलेल्या कृषी विभागाला आम्ही मनापासून धन्यवाद देतो। किती होते? साधारण जवळजवळ 37,000 शेतकऱ्यांनी आपला विमा भरलेला होता। साधारण 11 कोटी रुपये हे शेतकऱ्यांनी स्वतःचे भरलेले होते आणि राज्य आणि केंद्र सरकारचा सुद्धा जो काही हप्ता होता तो 8 दिवसापूर्वी या ठिकाणी जमा करण्यात आलेला आहे आणि साधारण 120 कोटी रुपये आज या ठिकाणी शेतकऱ्यातील काजू आणि आंबा या फळपीक विम्याचे पैसे आज शेतकऱ्यांना मिळायला सुरुवात झालेली आहे। यामध्ये सुद्धा जे काही काजू देवगड असेल, वेंगुर्ला असेल, दोडामार्ग असेल किंवा मालवणमधील कोळम आचरा यामधील काही काजू उत्पादक शेतकऱ्यांना याचे पैसे हवामान आधारित मिळालेले नाहीये। याची माहिती घेऊन या संदर्भात पुन्हा एकदा विमा कंपनीशी सुद्धा चर्चा करून त्यांना सुद्धा पैसे मिळवण्याचे प्रयत्न करणार आहे। या जिल्ह्यामध्ये जी काही हवामान आधारित केंद्र जी आहेत ती काही ठिकाणी सदोष आहेत। ही सदोष हवामान केंद्र बदलण्यासाठी सुद्धा काही दिवसात आम्ही मीटिंग सोमवारी घेणार आहोत आणि ती सदोष हवामान केंद्र बदलून शेतकऱ्यांना त्या विम्याचा फायदा व्हावा यासाठी प्रयत्न करणार आहोत। आता सुद्धा ह्या वर्षीचा जो 23 आणि 24चा 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर विमा भरण्याचा कालावधी चालू झालेला आहे। शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त हा विमा भरण्याचा प्रयत्न करावा अशा प्रकारची आम्ही त्यांना विनंती करतो। खरं तर 38,000 शेतकऱ्यांना 120 कोटी रुपयापेक्षा जास्त विमा रक्कम गेल्या पावसाच्या हवामानामुळे पीक विमाने मंजूर केली होती आणि या शेतकऱ्यांनी स्वतःचे पैसे 1 वर्षापूर्वी भरले होते। परंतु सरकारच्या नाकर्तेपणामुळे सरकारच्या वाटा म्हणजे केंद्र सरकारच्या राज्य सरकारचा वाटा सरकारने भरला नव्हता आणि त्यासाठी सातत्याने गेले 3 महिने जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत आणि मी सातत्याने प्रयत्न करत आहोत। माननीय धनंजय मुंडे असू देत, कृषी आयुक्त असू देत, या सगळ्यांना भेटून त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील आंबा बागायतदार आणि काजू बागायतदारांना घेऊन आम्ही आंदोलन सुद्धा पुकारलं होतं आणि त्यांना आज ऐन दिवाळीत त्यांना आता यश मिळालं आहे आणि दिवाळीच्या काळामध्ये शेतकऱ्यांची आंबा बागायतदारांची आज खरं तर दिवाळी गोड होणार आहे। त्याबद्दल सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी सतीश सावंतांनी जो प्रयत्न केलेत आणि आम्ही जे ते आंदोलन उभारलं त्याला सगळ्या शेतकऱ्यांनी माझं आणि
सावंतांचं अभिनंदन केलेलं आहे आणि हे पैसे आता आजपासून खात्यात जमा होईल. उद्यापर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होतील. आंदोलन करून मिळत असेल तर अशीच आंदोलनं करत राहा म्हणावं, परंतु फळ विम्याची रक्कम ही राज्य सरकारने सुरुवातीलाच भरली होती. काही गोष्टींमुळे केंद्र सरकारची रक्कम भरणं थोडीशी उशिरा झाली, मग थोडासा उशिरा झाला. परंतु या जिल्ह्याचे आणि राज्याचे नेते आदरणीय राणेसाहेब असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील, यांनी सततचा पाठपुरावा केला आणि आमचे मग राज्यातले देवेंद्र फडणवीस, शिंदे साहेब, अजित पवार साहेब या सगळ्यांनीच प्रयत्न केले आणि म्हणून एवढ्या मोठ्या रकमेचे पैसे आज जिल्ह्यातल्या लोकांना ऐन दिवाळीच्या तोंडावर मिळालेत. मी राज्य सरकारला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि फळपीक विमा योजनेचे जे पैसे मिळायला, विम्याचे पैसे मिळायला थोडासा विलंब झाला हे मान्य आहे, पण यामध्ये काही तांत्रिक अडचणी होत्या आणि सन्माननीय चव्हाण साहेब असतील, सन्माननीय राणेसाहेब असतील, त्यांनी याच्यावर तोडगा काढून तो दिवाळीच्या पूर्वी लोकांना फळपीक विमा मिळेल याची व्यवस्था केली. अजूनही काही शेतकऱ्यांच्या विम्याच्या या सगळ्या प्रकरणांमध्ये काही त्रुटी आहेत किंवा मिळत नाही. भारतीय जनता पार्टी त्याच्यासाठी सुद्धा आग्रही आहेत. आता हे लोक, ह्या लोकांना तांत्रिक अडचणी माहीत असून सुद्धा त्यांनी कांगावं असं करतायत की आमच्या आंदोलनामुळे ही योजना किंवा हे इन्शुरन्सचे पैसे मिळाले, तर त्यात काही तथ्य नाही. लोकही त्याच्यावर फार काही विश्वास ठेवणार नाही. याचं कारणच आहे, जे सरकार शेतकऱ्यांना वर्षाकाठी 12,000 रुपये देतं, तर त्या सगळ्या सन्मान म्हणून देतं, तर त्या सगळ्या सन्मानाची जाणीव शेतकऱ्यांना आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी जे काही करायचं आहे ते भारतीय जनता पार्टीचं सरकारच करणार याची पूर्ण त्यांना खात्री आहे आणि त्यामुळे या सगळ्याचं क्रेडिट त्यांनी घेण्याचा प्रयत्न करू नये. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विलबट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विलबट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. देवगड तालुक्यातील नवसाला पावणारी, वाहकेला धावणारी असा महिमा असणाऱ्या टिंबवली गावच्या कवळाई देवीचा वार्षिक हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात भाविकांच्या गर्दीत संपन्न झाला आहे. नमस्कार दर्शको, आपण पाहत आहात कोकणसाद लाईव्ह आणि आज आपण टिंबवली येथील कवळाई देवीच्या या ठिकाणी आलेलो आहोत. कवळाई या देवीचा आज वार्षिक जो आहे तो हरिनाम सप्ताहाचा सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी मोठ्या उत्साहात भक्तिभावाने या ठिकाणी जो आहे तो कवळाई देवीचा उत्सव या ठिकाणी साजरा होतो आहे. चला तर आपण पाहूया पुढे जाऊन कशा प्रकारे हा जो आहे तो
दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर. आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात. कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण. आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर. आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा. अधिक माहितीसाठी संपर्क साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30. काही अज्ञात विश्वाने या ठिकाणी बॅनरबाजी केली आणि बॅनरबाजी करत असताना स्थानिक आमदार आणि या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची बदनामी करत त्या ठिकाणी मजकूर छापला. त्याबद्दल आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतो. निषेध अशासाठी करतो की ही जी प्रवृत्ती आहे विकृत प्रवृत्ती आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे, प्रत्येकाला अधिकार दिलेला वेगवेगळे मार्ग दिलेले आहेत. त्या मार्गाचा अवलंब करून या विषयाचा तुम्ही जरूर एखादा विषय तुम्हाला पटत नसेल, एखादा विषय उणीव व्हायचं नसेल तर लोकशाही मार्ग आहेत ना. लोकशाही मार्गाने तुम्ही पत्रकार आहे, पेपर करा, उपोषण करा, आंदोलन करा, इमी करा, हे सगळे प्रकार आहेत. आणि हे प्रकार न हाताळता व्यक्तिगत दीपक केसरकर यांना टार्गेट करण्यासाठी ही जी बॅनरबाजी केली, अशा या विकृत प्रवृत्तीला आम्ही या ठिकाणी सर्व पदाधिकारी जाहीर निषेध करतो. दुसरा मुद्दा असा आहे की त्या बॅनरवर जो छापलेला मजकूर होता तो मजकूर आरोग्य संदर्भातला होता. दोडामार्ग तालुक्यातल्या आरोग्य संदर्भातला जो विषय होता त्या आरोग्य संदर्भातला विषय होता. त्या विषयाविषयी मी थोडा वेळ या ठिकाणी बोलण्याचा विषय करतो की या मतदारसंघाचे आमदार दीपकभाई केसरकर आहेत म्हणून त्याच्यावर तुम्ही अश्रू उचलला असाल, ठीक आहे, आमदार आहेत म्हणून तुम्ही अश्रू उचलला. परंतु वस्तुस्थिती काय आहे ही सुद्धा त्या बॅनर लावणाऱ्या माणसांना माहिती आहे असं माझं मत आहे. कारण संपूर्ण जिल्ह्यामध्ये नाही राज्यामध्ये जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर डॉक्टर नेमले गेलेले आहेत त्यांचे पगार 3 महिने झाले नाही. ही वस्तू एका दोडामार्ग तालुक्यात डॉक्टरांचे पगार झाले नाही आहे आणि बाकीच्या डॉक्टरांचे पगार झालेले आहे असा विषय काय नाही. देवगड मतदारसंघामध्ये गेला त्या मतदारसंघातले सुद्धा पगार झाले नाही आहे. कुडाळ मतदारसंघात गेला त्याचेही पगार झाले नाही आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात गेला त्याचेही पगार झाले नाही. विषय असा होतो
की कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर डॉक्टर नेमण्याची एजन्सी वेगळी नेमलेली आहे आणि त्या एजन्सी मार्फत हे डॉक्टर सगळे नेमले जातात आणि हे डॉक्टर जे येतात हे सगळे 2 वर्षासाठी येतात, म्हणजे शिकाऊ म्हणून येतात आणि शिकाऊ डॉक्टर शोधून ते त्या ठिकाणी नेमले जातात. त्यांची पेमेंट त्यांनी करायचं असतं. शासन काय करतं, शासन त्या एजन्सीला अनुदान वर्ग करतं. म्हणजे समजा संपूर्ण राज्यामध्ये 100 डॉक्टर आहेत तर 100 डॉक्टरांचं अनुदान शासन कोणाकडे जमा करतं, त्या एजन्सीकडे जमा करतं. एजन्सी मार्फत त्या डॉक्टरांना मग त्या प्रशासनाची जबाबदारी आहे ना, त्यांची जबाबदारी आहे. ही पगार का आमदार देतो का? सरळ विषय आहे ना. पगार कोणाचा? आमदार देणं. पगार देण्याची जबाबदारी आमदाराची आहे का? आमदाराची नाही आहे पगार देण्याची जबाबदारी. पगार देणे ही जबाबदारी प्रशासनाची आहे आणि प्रशासनाचा प्रमुख पालकमंत्री बसलेला आहे. बसलेला आहे की नाही? बसलेला आहे ना पालकमंत्री. मग त्याने काय ह्याच्यावर हे केलं नाही, ऍक्शन घेतली नाही? पगार तर आज नाही, 5 महिने झाले ना. एका महिन्याचा पगार ठकला ठीक आहे, 2 महिने 5 महिने पगार ठकले ना. मग ती कारवाई प्रशासनाबरोबर झाली नाही. प्रशासनाबरोबर झाली नाही. त्याच्यावर आवाज उठवण्याचं काम आम्ही सुद्धा केलेलं आहे. आम्ही सुद्धा त्या 2 वेळा त्यांना निवेदन द्या. तुम्हाला माहीत नसेल आयुष हे लागलं होतं का, कॅम्प लागला होता दोडामार्गमध्ये कॅम्पमध्ये. त्या ठिकाणी स्वतः हे आले होते जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असतात. हे तुमचे हे होते संदीप देसाई पत्रकार, बाकीचे पत्रकार सुद्धा होते त्या ठिकाणी. त्यांनी बाईट सुद्धा त्यांची घेतली होती. त्यावेळीचा विषय त्यांनी निघाला होता. त्यावेळी सुद्धा त्यांनी सांगितलं होतं येत्या 8 दिवसामध्ये ह्यांचे सगळ्यांचे पगार होतील म्हणून का. पण प्रशासनिक बाबीमध्ये तांत्रिक कोणत्यामध्ये ह्या विषय जे आहेत ना हे अडकलेले होते. आम्ही मान्य करतो डॉक्टर ही सेवा 24 तास सेवा आहे. डॉक्टरांची सेवा करत असताना 24 तास सेवा करत असताना त्याचा जो पगार आहे तो पगार वेळेवर झालाच पाहिजे. एवढं आमची अशी मागणी आहे की जो डॉक्टरांना पगार दिला होता तो खूप कमी आहे. पगार 70,000 रुपये पेमेंट दिला होता, परंतु 70,000. आज शिक्षकांना पगार किती आहे, इतर लोकांना पगार किती. पण जो माणूस 24 तास काम करतो, जो माणूस या ग्रामीण भागामध्ये येऊन राहतो त्यांना तो पगार सफिशियंट नाही. पगार चालू पण ही पॉलिसी राज्याची आहे. राज्याच्या पॉलिसीमुळे त्यांनी ते डॉक्टर दोडामार्गच्या एक पगार किंवा नंदुरबारच्या डॉक्टरला एक पगार असा काही विषय नाही आहे. ही पॉलिसी सुद्धा वाढली पण ही आमची मागणी आहे का. आणि त्यांना पगार राहिला ह्याचा आम्ही हे करत नाही, काय करत नाही, समर्थन करत नाही. या गोष्टीचं आम्ही समर्थन झालाच पाहिजे ना, वेळेवर त्यांचे पगार झाले पाहिजे. परंतु आज ज्यावेळी काल हा घटना घडल्यानंतर आम्ही ज्यावेळी माहिती घेतली तर माहितीमध्ये सगळी मागच्या 1 महिन्याचं सोडून बाकी सगळ्या महिन्याचे पगार त्यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे का. तांत्रिक मुद्द्यामुळे ते पगार राहिले होते पण ते सगळ्यांचे पगार त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. आम्ही व्यक्तिशः ज्या डॉक्टरांनी राजीनामा दिला त्यांना सुद्धा भेटून सांगितलं की बाबा असं असं विषय आहे, पगारासाठी किंवा पैशासाठी तुम्ही हे करू नका. काय अडचण असली तर अडचण बोलत चला, आपल्याला अडचण आहे बाबा अडचण बोलत चला, परंतु पगारासाठी राजीनामा घेऊन जाऊ नका. परंतु त्यांनी जरी राजीनामा दिला तरी त्यांनी सेवाखंड केलेला नाही आहे. तो सेवा अजूनपर्यंत ते सेवेमध्ये आहेत आणि सेवेमध्ये ते त्यांनी सांगितलं आपण सेवेमध्ये राहणार आहे. आणि दुसरा जो डॉक्टर होता, जो डॉक्टर इथून गेला तो आला होता तो ह्याच्यासाठी 2 वर्षाच्या कॉन्ट्रॅक्ट त्याला पुढच्या शिक्षणाची जी हे होती ती त्याला कॉल आला. तो काय म्हणतात शिक्षणाआधी पुढच्या त्याचा त्याला कॉल आला. त्यामुळे काय ह्याच्यापुढे गेला, स्वतःहून गेला. ते ह्याच बेसिस आता रेडी सुद्धा आहेत ते कसे आहेत त्याच बेसिसवर आहे. ते पुढच्या एमडीला जाणार आहे. फक्त कालच्या एमडीमध्ये त्याचा नंबर लागला नाही म्हणून त्यांची मुदत संपली. परंतु ती मुदत त्यांनी वाढवून स्वतःहून घेतली आपली का. ती उद्या सकाळी त्याला परवा समजा कॉल आला ह्याचा एमडी शिक्षणाचा ते पण जाणार आहे. ही जी प्रक्रिया आहे ना ही निरंतर आहे. आम्ही दुसरी एक मागणी अशी केलेली आहे की या ठिकाणी जे अधीक्षक आहेत ते डॉक्टर येवले अधीक्षक आहेत. सावंतवाडी आणि दोडामार्गचा अधीक्षक पदाचा चार्ज सुद्धा डॉक्टर येवलेंकडे आहे. आमची मागणी अशी आहे की निदान 3 दिवस अधीक्षक म्हणून त्यांनी इथेच उपस्थित राहायचं. कुठे राहायचं उपस्थित, दोडामार्गमध्ये उपस्थित राहायचं. नाही तर तुम्ही अधीक्षक इथे नेवा ना, नवीन अधीक्षक नेवा ना. कारण अधीक्षक सावंतवाडीचं अधीक्षक हे दोन्हीच्या अधीक्षकांना विषय असा होतो. आता कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ज्यावेळी झालं त्यावेळी विषय झाले त्यावेळी आठवड्यातून 2 दिवस डॉक्टर नेमण्याचे विषय झाले. 2 डॉक्टर आले. या आठवड्यातून 2 दिवस या ठिकाणी स्त्री लोक तज्ञ बाललोक तज्ञ. तो साहेब असं होतं विषय की ज्यावेळी ऑपरेशन करायचे असतात, ज्यावेळी इमर्जन्सी परिस्थिती असते त्यावेळी ऑपरेशन करण्याचे जे क्रिटिकल परिस्थिती निर्माण झाली आणि काहीतरी प्रॉब्लेम निर्माण झाला तर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचे डॉक्टरांची जबाबदारी राहत नाही. म्हणजे त्यांना सहीचे अधिकार, त्यांना इमेजचे अधिकार आहे आणि ते सुद्धा करू शकतात. हे गोष्टी सगळ्या अधिकार राहतात. म्हणून आमचं म्हणणं असं होतं की अधीक्षक जरी काय असले अधीक्षकांना ते अधिकार राहतात. त्यांनी आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. आ आई
येस ब ब बदक क क कणीदार, ख ख खमंग ग ग गोकुळतू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. अभिनव फाउंडेशन सिंधुदुर्ग या सामाजिक संस्थेने यंदा सावंतवाडी शहरात प्रथमच माझा वेंगुर्ला संचलित खेळ आठवणीतील या उपक्रमाद्वारे लुप्त झालेल्या खेळांचं आयोजन करण्यात आलं आहे. सावंतवाडी वासियांसाठी खास पर्वणी ठरणार आहे. मोबाईलच्या काळात गेल्या 20-25 वर्षात लुप्त झालेल्या क्रीडा प्रकारांना नव्या पिढीला अवगत करण्यासाठी व एक खेळ जे लोक खेळले आहेत अशा सर्व नागरिकांसाठी त्यांच्या बालपणातील रम्य आठवणी जागवण्यासाठी अभिनव फाउंडेशन सिंधुदुर्ग या सामाजिक संस्थेनं यंदा सावंतवाडी शहरात प्रथमच माझा वेंगुर्ला संचलित खेळ आठवणीतील या उपक्रमाद्वारे लुप्त झालेल्या विटीदांडू, हुतुतू, टायर फिरवणे, पकडापकडी, तळ्यात मळ्यात, सागरगोट्यात, लंगडी, आईचा रुमाल असे जवळपास 20हून अधिक क्रीडा प्रकार खेळण्याची संधी नागरिकांना उपलब्ध करून दिली आहे. जे नागरिक आपल्या बालपणात हे खेळ खेळले आहेत ते नागरिकही या क्रीडा प्रकारात भाग घेऊ इच्छितात. जास्तीत जास्त पालकांनी आपल्या मुलांसहित या महोत्सवात येऊन मुलांना हे खेळ शिकून खेळण्यास प्रोत्साहित करावं असं आवाहन करण्यात आलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल इमिरत संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात आमदारकीच्या तिकिटासाठी शिवसेना आणि भाजपात जोरदार रस्सीखेच सुरू आहे. शिवसेनेकडून शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर चौथ्यांदा लढण्यासाठी इच्छुक आहेत, तर भाजपकडून माजी आमदार राजन तेली देखील मतदारसंघावरती दावा करत आहेत. त्यामुळे निवडणुकीत युती कायम राहिल्यास ही जागा कोणाला सुटणार याकडे राजकीय वर्तुळात लक्ष लागून राहिले आहे. गेली 2 टर्म राजन तेली भाजपकडून सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून प्रयत्नशील आहेत. 2014ला तेलींनी भाजपच्या चिन्हावरती 29,910 मतं मिळवली होती, तर 2019ला भाजपच्या पाठिंब्यावर अपक्ष राहत त्यांनी तब्बल 56,556 मतं मिळवली. मात्र दोन्ही वेळा दीपक केसरकर यांनी त्यांना पराभवाची धूळ चारली. दीपक केसरकर यांनी 69,784 मतं मिळवत तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून येण्याचा पराक्रम करत मतदारसंघात हॅट्रिक केली. याआधी जे कुणालाही साध्य करता आलं नाही ते दीपक केसरकरांनी साध्य करून दाखवलं. बदललेल्या राजकीय परिस्थितीत थेट कॅबिनेट मंत्रीपद त्यांनी सावंतवाडीत आणलं. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं. अशातच आता 2024च्या लोकसभा विधानसभेचे वारे मतदारसंघात वाहू लागले आहेत. येणाऱ्या निवडणुका महायुतीतूनच लढवणार असं वरिष्ठ नेते सांगत आहेत. परंतु युतीत असणारी सेना भाजपची मंडळी एकमेकांना अंगावर आणि शिंगावर घेण्यास सज्ज झाली आहे. मी खासदारकीसाठी इच्छुक नाही, सावंतवाडीतून आमदारकीच लढवणार असं दीपक केसरकर यांनी जाहीर केलंय. तर सावंतवाडीत भाजप कमळ निशाणीवरती लढणार असल्याचा दावा राजन तेलींनी केलाय. खासदारकीची बाब आली आहे म्हणून तुम्हाला मी सांगतो, मी स्वतः खासदार बनायला अजिबात इच्छुक नाही आहे. मी माझ्याच मतदारसंघामधून पुन्हा एकदा आमदारकीची सीट लढवणार आहे. मी माझ्याच मतदारसंघामधून पुन्हा एकदा आमदारकीची सीट लढवणार आहे. त्याच्यामुळे कोणी असा खोटा प्रचार करत असतील की दीपक केसरकर खासदारकीला जाणार आहेत आणि त्याच्यामुळे इथं कोणीतरी तयारी करत असतील तर त्यांना मी अगोदरच त्यांना असं नाही सगळ्याच जनतेला सांगू इच्छितो की काही कामं माझी अपूर्ण आहेत माझ्या मतदारसंघातली. हा मतदारसंघ महाराष्ट्रातला सर्वोत्कृष्ट मतदारसंघ आहे. आत्ता कुठे विकासाला सुरुवात झालेली आहे. लोकांना दिलेली जी आश्वासनं आहेत ते पूर्ण केल्याशिवाय आपण जर दुसरीकडे गेलो किंवा खासदारकीला केलो तर तो आपल्या जनतेवर अन्याय असतो. आणि त्याच्यामुळे कोणाला दाखवण्यासाठी म्हणून नाही, परंतु मी ठामपणे निर्णय घेतलेला आहे की मी आमदारकीचीच निवडणूक लढवणार. युतीचा जो कोण उमेदवार असेल त्याला माझ्या मतदारसंघामध्ये 50,000पेक्षा जास्तचं यश हे सेना, भाजप आणि आपल्या RPIची युतीची लोक आणि राष्ट्रवादीच्या युतीची लोक मिळून देतील. सावंतवाडी विधानसभेमध्ये 24 निवडणुका झाल्या, त्यातल्या 7 निवडणुका सावंतवाडी विधानसभेमध्ये होत्या. ह्या 7ही निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाने 5 निवडणुका जिंकल्यात. 2 गाव पॅनल आली आहेत. त्यातलं 1 गाव पॅनल भारतीय जनता पक्षाचे येण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचे प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहेत. आणि हे सगळं असं असताना
आम्ही दुसऱ्याच्या जमिनीला काय म्हणून बांधायचं? खालच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे, ते दीपक भाईंना काय वाटतं हे मला विचारण्याचा अधिकार नाही. त्यांना उभं राहायचं, त्याने राहू देत. पण भारतीय जनता पक्ष इकडची निवडणूक वरच्या वरिष्ठांच्या आशीर्वादाने, वरिष्ठांना सांगितल्यानंतर ही निवडणूक लढवण्यासाठी तयारी त्या दृष्टिकोनातून केलेली आहे. आणि मग वरिष्ठ आमचे जे सांगतील ह्याच पद्धतीने ही निवडणूक भारतीय जनता पक्ष जिंकेल. याच पार्श्वभूमीवरती दोडा मार्गात बायकॉट दीपक भाई असे बॅनर लागले आहेत. हे बॅनर कुणी लावले, मागचा सूत्रधार कोण हे अद्याप समजलं नाही. यात दीपक केसरकर, राजन तेली यांसह महाविकास आघाडीतून राष्ट्रवादीकडून अर्चना घारे परब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून शैलेश परब यांची नाव चर्चेत आहेत. महायुतीत देखील सगळं काही आलबेल नाही आहे. तर युवराज लखमराजे भोसले, मनीष दळवी, संजू परब, विशाल परब या नावांची चर्चा देखील मतदारसंघासाठी होत आहे. त्यामुळे 2024ला सावंतवाडीच्या सत्तेची चावी कुणाला मिळते हे पाहावं लागणार आहे. सद्यस्थितीत महायुतीतील विद्यमान आमदार दीपक केसरकर व राजन तेली यांच्यात तिकट्यासाठी रस्सीखेच पाहायला मिळत असून महायुतीची जागा शिवसेनेला सुटणार की भाजप आपला उमेदवार उभा करणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. महाविकास आघाडीच्या निर्णयावरही लक्ष आहे. एकंदरीतच युती आघाडीतील नेत्यांची तिकट्यासाठीची रस्सीखेच पाहण्यात मतदारांनी धन्यता मानलेली दिसत आहे. 2024ला सावंतवाडी कुणाला संधी देणार हे येणाऱ्या काळच ठरवणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.